आमकां आता एक रॅप सुचलोला जस्ट आत्ता आम्ही केलो तो. ओके आता आम्ही तुमकां ऐकाय तुका ऐका 1 2 3 स्टार्ट. हॅलो गायज वेलकम टू माय यूट्यूब चॅनल एसएम आर्ट गोवा. तर आम्ही आज बरे नटलेलो आहो. हे बघ हे नटान इल्लेले आहोत. आता हे हळूहळू प्रोफेशनल ब्लॉगर जातात. बघा बघा कॅपा बिपा घालतात मी घातला. तर आज ह्यो दनपारचो किती 2:30 झाली 2:30 झाली आणि आम्ही ह्यो व्लॉग करतो. आणि आता आम्ही खंय तरी वयतलो म्हटल्या दाखयतलो ती एक बरी प्लेस हा. तर ह्यो आमच्या वांगडा शुभम शिंदे, विनायक पालयेकर आणि ह्यो बबली पालयेकर सॉरी हर्ष पालयेकर आणि मी तुमका खबर आसतलो. तर आता आम्ही ह्यो व्लॉग करूया. चला आमच्या वांगडा या. तर आता हे मी चालत वयतू. हे आता आम्ही खंय तुम्ही पहिली बघा. हे बघा ओळखीचा दिसता काय जेयलात रे काय काय खाल्ल्यात. मी आज मध्ये ह्या सुंगटाची कढी आणि येल्ले खाल्ले. पुढं लेपो त्यांनी काहीतरी बरा खाल्लं. इसवण तुम्ही काय खाल्लं कमेंटान सांगा. तुम्ही काय खाल्लं तर कमेंटान सांगा. चल तर हे कुत्रे बघतो आमका 3 झाली आता. तर ऑलमोस्ट आम्ही जागेर पावलेलो आहोत. जो तुमका आम्ही दाखोवपाक आहोत जी तुमका आम्ही प्लेस दाखोवपाक आहोत आम्ही पावलेलो आहोत कळा. तर चल तर आता पावतो आम्ही 2-5 मिनिटांनी पावतलो. ओके थंय मेळया चल. तर आता आम्ही त्या जाग्यार पावलेलो असू. आता पहिली मी तुमकां हिंट दिता की हयसर लोक धावत असतात. म्हटल्यार सकाळी 5-4 उठतात थंय धावतात. मग 8 शाळेची भुरगीं कॉलेजची भुरगीं थंय आणि कॉलेजात थंय धावतात. म्हटल्यार धावतात म्हटल्यार तर वयतात. आणि मग आम्ही असले दनपार आमच्या भशेन कोण असतात ते धावतात. आणि मग सांजचे धावतात आणि रातमेरेन धावत असतात ह्या जाग्यार. तो म्हणतो एक अशी रोड असा ह्यो आणि ही अशी एक जागा थंय लोक धावत असतात. तर तुम्ही काय धावत इल्लेले आसतले थंयसर. तर ह्या असा आमचा जंय धावांक जाय. चल धावत आम्ही व्लॉग करपाचो चिंतलेलो हा. हां तर आम्ही सांगतो आम्ही खंय इल्लो ते आणि तुमचो सस्पेन्स आम्ही आता सोंपयतू. आणि आम्ही इल्लेलो आसू धावड्यान कितें करा मरे धावा ओके धावड्यान इल्लेलो आसू ह्यो धावडो. ओके पुरू जाता आम्ही खूप जालो आम्ही जम जालो आता. ओके एक तर जेवण इल्लो रामा सांगतो. तर आम्ही धावड्यान आता हे चल तू दनपारचे हे बघा आम्ही आत्ता सुरुवात केलेली ह्या धावड्याची खासियत म्हटल्या का ह्यो पहिली रोड नासलो असो. हयसर पहिली रान आसला धावडो आसला बेश्टा रोड नासलो. तर आता काय केला ह्यो आता आम्ही यूज करतो रोड. आणि ह्या रोडाचं नाव बायपास. पालयेसून कोरगांव वचपाक बायपास ह्यो कळ्ळा. तर ह्यो मदल्यान अशी वाट झाली आनी असो टिट्या वयल्यान तसो वयचो पडा कोरगांव वयतलो. आता समज पालयेसून कोण केरीसून कोण डायरेक्ट ह्या रोडार बायपासा वयल्यान वता येता. तो असो ह्यो आसा धावडो. हे बघा वायरी चिमणी बसली पण तांकां शॉक येना दिसता तुमकां. दिसला ना दिसा आजू झूम करून दाखयता मागीर. तर आता आम्ही ह्यो रोड आहा न्हू तो तुमकां आम्ही चलान दाखयतलो. फ्रॉम पालयेम टू हरमल आम्ही पावतलो ह्या धावड्यान कळ्ळा. तर ह्यो पालये टू हरमल जॉईन करता. ही फॉरेनरा गेली. तर या मरे आता ह्यो फुडें पावतू जसो आमकां काय दिसता आमच्या मनान विचार जाता तुमकां सांगतू. फक्त आम्ही ह्यो व्लॉग केलेलो आसा दनपारचो. हे बघा ह्या रान बघा ह्या रान कसा तो टावर दिसता. थंयसून आमकां रेंज येता पण नेटवर्क नासता. दोन टावर आहा तरी नेटवर्क नासता. ह्यो आसलो फ्लिपकार्ट वालो नाल्यार एमेझॉन वालो कोण तरी आसलो ई-कार्ट कोण तरी आसलो काय डिलिव्हरी बॉय आसलो. आता तो दनपार फिरता आनी डिलिव्हरी करता. तुमची ऑर्डर आल्या घ्या हां ऑर्डर घेतला जाल्यार आनी आमचे व्हिडिओ लायक करा. तर हे असे डिलिव्हरी बॉय जे पावयतात आमची ऑर्डरी बीन हां ऑर्डरी म्हणून म्हाका याद दिलें आमची एक वेबसायट आहा artgiftwala.com. थंय आमी गिफ्टां सेल करतो. म्हटल्यार जे फॉर एक्झाम्पल जे फ्रेम आसतात भिंतीक लावपाक ड्रॉइंग आर्ट पेंटिंगाचे फ्रेम असतात रेडीमेड फ्रेम असतात नाजाल्यार प्रिंट आवट असतं माझ्या पेंटिंगाची प्रिंट आवट असतं किंवा नाजाल्यार आनी जे आर्ट जे आयटम्स आहात म्हटल्यार समज पॉट्री धरा आणि कसले आयटम लायक जूट आर्ट कोको आर्ट हे जे आहा ते त्या वेबसायटीर अवेलेबल आहात. तर तुम्ही ती वेबसाईट एकदा चेक करून बघू शकता. मी डिस्क्रिप्शनात लिंक घालतोय आणि तुम्ही टाईप करू शकता गुगलार artgiftwala.com. तर तुम्ही टाईप करून ती बघू शकता जस्ट कळा. ते आधीच मी स्टार्ट केलं माझं एक स्टार्टअप आहे तो जो मी स्टार्ट केलेला आणि ती मी वेबसाईट आता डेव्हलप करतो. म्हटल्यार स्टोर माझा एक जो मी आता डेव्हलप करतलो. ओके हेच तुमकां गजाल सांगपाची आसली. तुम्ही चेक करून बघा कसो आसा म्हाका कमेंटान सांगा कसो आसलो ती वेबसायट ती स्टोर कसो आसलो तो. ओके तर आम्ही ऑलमोस्ट आता अर्ध्याक पावलेलो अर्धा धावडा आम्ही कवर केलेला आसा. आणि तुमकां दाखयता एकदा ते बघा ते टावर थंय आसले ते आतां हय येयले.
तर असे आम्ही पावलेलो आहो. आणि हां एक म्हटलं काय मी ह्या बघते खबर लोक धावतात धावतात खूप धावतात एक्सरसाइज करतात जिमान वयतात पण त्यांचं पोट कमी जायना. फॉर एक्झाम्पल यो धावतात जिमान वयतात पोट कमी जायना. आता ह्याच्या खातीर काय सांगा शकता खबर आम्ही मी एक ॲडवायस दिलो की बरोबर आहे तुम्ही धावतात एक्सरसाइज करतात जिमान वयतात पण माझं पुढे धावतात एक्सरसाइज करतात जिमान वयतात पण पोट कमी जायना ना. सो तुका मी एक ॲडवायस दिते का तू म्हाका सांग तू खाताय काय दिसाक खाते म्हटलं सध्या मी डायटर कंट्रोल आहे. सध्या डायटर कंट्रोल म्हटलं ह्यो असा तो विनायक पालेकर असा तो सध्या डायटिंग करता आणि एक्सरसाइज जिमान वयता. ओके हां तो कार्डिओ करता. ओके सो एक अशी महत्वाची अशी मी एक अशी तुमकां ॲडवायस ती मी दिवं शकतोय कित्याक मी सुद्धा ट्राय केलेला म्हणून मी तुमकां सांगते बेश्टा सांगूय ना मी एक्सपिरियन्स करून सांगला म्हणून तुमकां सांगतो की तर ह्यो बघा ह्यो हयसर मी कसो आहले मोठो आहले बरो जाड आहले परत मादलो आहले. सो ह्यो म्हजो पयलींचो फोटो ह्यो बघा कसो आहले पोट बीन बराबर मोठो आहलो सारको मोठो आहलो आनी मागीर मी एक्सरसाइज केली आनी वांगडा तेज्या मी उपास धरले थोडे म्हटल्यार वेज जालें आनी बाकीचं काय नाका जाल्यार खायचं सोडलंय आणि कमी खावंक लागलं आणि मी असो जालोय. एक्सरसाइज करा तुम्ही पण वांगडा तुमचं जो जेवण आसा खावण आसा तेजेर सुद्धा मातसो कंट्रोल दवरा कित्याक तुम्ही कितकी एक्सरसाइज केलात आणि भगाड कसे खातात जाल्यार फायदो काय तेचो काय एक्सरसाइज करून काय लावताला. सो खाण्याचेर कंट्रोल करा. इज ऑल अबाउट म्हटल्यार सगळं कसं डिपेंड असतं ह्या पोटाचेर तर तुम्ही खातालात तसं तुमचं शरीर जाताला कळ्ळा. सो थंय तुम्ही कंट्रोल करा बरा काय तर खाया म्हटल्यार तुम्ही बघा तुमकां कितक्या गरजेचं असता गरजेपेक्षा जास्त खाल्लं का आता म्हणजे वाईट लागतं असं ना तुझं अजून बरा तू अजून एक तू आता म्हणते तू कार्डिओ करतो ह्या करतो म्हणजे कंट्रोल करतो डायटी सो तुझं जाऊ शकतो तू वेट देऊ शकतो आणि चालू शकतो जाय जाल्यार. सो मेन तो झाला गरज खंय असतं ती आपल्या फूड म्हणजे आपल्या जेवणा जे आम्ही खातो दिसभरान आमकां सवय कशी पडली खायत रावतो आम्ही चलत रावतो लायक खाद्याची पॅकेटां मेळ्ळी खायत रावतो खाद्याचं पॅकेट म्हण चिप्सां म्हण सगळं खायत रावतो. तर तुम्ही बघा की आमचा जो माणसाचो जो शरीर आहे त्याका कितक्या खावंक द्या का पयलीं चेक करा तुमकां काय काय आवडटा तर पयलीं बघा जास्त तरी फ्रूट खाया आणि फ्रूट म्हणान काय खूप खावं नाका. उपास करूंक जाऊ कळ्ळा एक दीस तरी उपास करूंक जाऊ महिन्यांतल्यान 2 महिन्यांतल्यान 3 महिन्यातल्यान एक दीस तरी उपास करा कळ्ळा. तेव्हा वजान खंय तरी तुमची बॉडी क्लीन जातली. आणि एक म्हटल्यार उपास आमचे कशे करतात उपास म्हटल्यार उपास धरतात ते कळ्ळा उपास धरतात तू सांगतलो सांग तू सांगतलो अरे काय करतात ते उपास धरतात कळ्ळा आमचे लोक उपास धरतात पण उपासा दिसा काय घातले तर आज माझा उपास हा तर पयलीं दूध पितले. ओके दूध पिलो मागीर केळी खाल्ले मग आणि एक बनाना चिप्स खाल्लं मग खाल्लं तांदळाची खिचडी साबुदाण्याची खिचडी खाल्ली मग चहा घेतात रे उपासात चहा घेतली शेंगदाण्याचे लाडू खातात मग शिरो खातात घे मला मग ॲपला संत्री सगळं खातात. सो ह्यो कसलो उपास हरशीचा खायनंतर सगळं खातात आणि उपास म्हणून सांगतात आमचो आयज उपास हा पण केळी खातात शिरो खातात साबुदाण्याची खिचडी खातात काय खातात याचा असा कसो उपास म्हटलं का उपास म्हटलं काय खावं त्याच घ्या तुमकां सांगपाचा म्हटलं ह्यो व्हिडिओ मात्र पुढे गेलो न्हू ह्या व्हिडिओन म्हटलं हयसर खंय वयशार दुसऱ्या व्हिडिओन मेळशात आणि ह्या व्हिडिओन मात्र पुढे तुमकां एक रॅप मेळटलो रॅप सॉंग जो आम्ही आत्ताच तयार केला म्हणजे जस्ट आत्ता ऑन द स्पॉट तयार केला. तर बघा धुचूक काहीतरी धुचूक आता साबुदाण्याची खिचडी खातात काय खातात याचा असा कसो उपास म्हटलं का उपास म्हटलं काय खावं जायना ह्योच उपास. तर असं सांगपाचा की उपास म्हटल्यार काय खावच्या आदी रावा म्हटल्यार सामकें रावा नाका थोडे आसात ते आनी वयल काय खावचें ना आनी घिवाय खंय येवन पडटा असं करूं नाका म्हटल्यार डेली जा खातात तुम्ही त्याच्याकडून मातशें कमी खाया कळ्ळा. तर अशी गजाल आहा त्याच्याकडून मातशें कमी खाया आणि डेली खातात तर खावं नाका वेगळ्या काय फ्रुट्स खावन रावा एक ॲपल खाया सकाळी एक ॲपल खाया मागीर समज दनपारच्या टायमार भूक लागतली लंच खावपाची सवय आसता न्हू शीत जेवपाचो आसता तर तेव्हा तुम्ही 2 ॲपल असे खाऊ शकता केळी जाय जाल्यार खाऊ शकता. मग राती काहीतरी एक तुम्ही काहीतरी शिरो खाया तुम्ही एक फळ खाया ह्यो उपास आम्ही उलटा करतो कळलं तुमकां हां त्याच दिसा जास्ती खातो ज्या दिसा उपास असता मग कसलो उपास ह्यो पकडा करता तेजी गजाल असा जो तेव्हा तुम्ही करतले तर तेव्हा तुमचं कंट्रोल जाता आणि बॉडी तुमची कमी जातली. टायम लागतलो पण जातला मातसो टायम लागता पण जाता आणि बॉडी डिटॉक्सिफाय जाता म्हटल्यार फ्रेश दिसता फ्रेश लायफ कशी दिसता न्यू स्टार्ट जाल्ल्या भशेन या मी एक्सपिरियन्स केला म्हणून तुमकां सांगता कळ्ळा. तर आतां आमी ऑलमोस्ट
हरमाल वाटेन पावलेलो धावड्यातल्यान कळ. ह्या तुम्ही जर हरमलकार असात आणि हो व्हिडिओ बघता त्याला लाईक करा. तर ह्या बघा, तर ही काजी झाडं हवे बरी आहोत आणि हो रोड धावड्यातलो जो पुढे गेला का पावतल्यात तुम्ही हरमाला आणि मग तळीच्यान लेफ्ट मारल्यात का पावतल्यात कोरगाव स्ट्रेट गेलात का. आणि जर मग असे राईट मारशात जाल्यार पावतल्यात तुम्ही हरमाला टिट्यार आणि सरळ वयशात जर तुम्ही पावतल्यात ठाकूरवाड्यार हय न्हू. तर आम्ही आता मग पावलेलो ह्या बघा हळदच बघा कसला काय केलेलं आहे त्यांनी फॉरेनर्थांनी काहीतरी केलेलं आहे खर अराम्बोलियन्स ही काहीतरी त्यांची जागा वेस्ट आहे काहीतरी. ही गाडी बघा पहिले यमाहा. हां जर ह्यो व्हिडिओ न्हू यमाहाचो फॅन जर बघता जाल्यार तुम्ही लायक करपाक शकता बघा. यमाहाचो फॅन जर ह्यो व्हिडिओ बघता तर ही बघा गाडी लायक करा व्हिडिओ. तर आम्ही दनपारच्या गाड्यार ह्यो व्लॉग करतो. आता मातशी आमकां सावळी मेळ्ळी बघा झाडाची. बघा बेस्ट झाड आहे. हे बघा हे 3 जण इल्लेले थकल्या दनपारच्या कड्यार लॉक केलो आम्ही थकले. निबार काढला निबार जेवण हा जेवण जायल्या पोटार आम्ही लॉक केलो. आमकां आता एक रॅप सुचलोला जस्ट आत्ता आम्ही केलो तो. ओके आता आम्ही तुमकां ऐकाय का 1 2 3 स्टार्ट. इलू आम्ही धावड्याच कटू आम्ही लॉक चलत चलत इलू वाटर मेळे डॉग भोग भोग भोकले भोकान आमकां थकले हातीन घेतले दाणे कुत्रे पळत सुटले. इलू आम्ही धावड्यान करतू आम्ही लॉक. इलू आम्ही धावड्यान करतू आम्ही लॉक चलत चलत इलू वाटर मेळे डॉग. लाईक करा शेअर करा कमेंट करा एसएमआर गोवा सबस्क्राईब करा. तर हे आलो आमचो रॅप जो आम्ही आत्ता गेलो मजा येयलेलू धूत चूक कमेंटान सांगा रॅप कसो असलो तो. तर आता आम्ही ऑलमोस्ट हरमलान पावलेलो असू. तर पालिया टू हरमल आम्ही चलत कापला म्हटलं धावड्यातून येलो. ओके ही बस बघा ही वळखीची बस दिसता. हेतून तुम्ही बसलेले आहात जाल्यार तुम्ही आमकां लायक करू शकता. खूप जाता तरी. तर आम्ही ऑलमोस्ट हो पावलेलो आणि हो तो रोड ऑलमोस्ट पावलो. तो धावडा हा आमचा ऑलमोस्ट सोपला धावडा सोपला काय जेलं हे जेलं हे पावलं हय तो. तर आम्ही हरमालान पावलो प्रॉपर हरमालान पावलो. आता तो जे हरमलकारचे व्हिडिओ बघतात न्हू ते लाईक करा आमच्या चॅनल सबस्क्राईब बी करा. ओके तर बघा हे असलो. तर हे असलो आमचो लॉक. आता आम्ही एंड म्हटल्या धावडा सोपलेला रोड सोपलेला हे बघ रोड सोपलो हे बघ ही निशाणी रोडाची सोपलो. तर ह्यो रोड सोपलो. आता हे बघ आता हयसून जर समज तुम्ही लेफ्ट वयशात जाल्यार कोरगांव पावतले. ह्या रोडातून वयशात जाल्यार कोरगांव पावतले. त्या रोडातून वयशात त्या रोडातून जाल्यार हरमला टिट्यार पावतले. आणि हे बघ एक सरळ रोड हा आर्क दिसता सरळ रोड हा. त्या रोडासून भितर वयशात ठाकूरवाडा पावतले. भितर ठाकूरवाडा मरे थंय भितर असो गेलं का थंयसून स्ट्रेट वयशात जाल्यार ठाकूरवाडा पावतले कळ्ळा. ओके तर आमचो कसो आसलो व्लॉग तो आमकां कमेंटान सांगा. लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. चल बाय बाय विश यू ऑल द बेस्ट अँड सी यू सून इन द नेक्स्ट व्लॉग. टाटा म्हणा चले थँक्यू टाटा बाय बाय. इलू आम्ही धावड्यास करतू आम्ही लॉक चूक